नमस्कार, एव्हरीथिंग इज हिअर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जुन्यात जुनी सर्दी खोकला अगदी 7 महिन्याच्या बाळापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत कोणालाही जर झालेले असेल तर फक्त एक वेळा हे औषध घेतलं की अंगावरती घाम येतो आणि सर्दी खोकला हे जे त्रास आहे ते पूर्णपणे निघून जातात. लहान मुलांसाठी बऱ्याच वेळा घरगुती उपाय नसतात, परंतु हा जो उपाय आहे तो 7 महिन्यापासून पुढे सर्व मुलांसाठी वापरता येतो, म्हाताऱ्या माणसांपर्यंत अगदी, आणि अगदी सोपा आहे करायला सुद्धा. तर यासाठी आपल्याला आपल्या घरामधीलच 2-3 घटक लागतात. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेला करायचा आहे, किती प्रमाणामध्ये करायचा आहे ते सर्व आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर यासाठी आपल्याला ज्या 2-3 वस्तू आपल्या घरामधल्या लागतात त्यामध्ये आहेत 5 काळी मिरी. काळी मिरी आपल्याला मसाल्यामध्ये सहजरित्या उपलब्ध होतात आणि 2 ते 3 लवंगा. आता या ज्या लवंगा आहेत त्या लवंगाला त्याच्या पुढे जे मिऱ्यासारखा भाग असतो, बोंड असतं, ते असलं पाहिजे. अशा 2-3 लवंगा याच्यासाठी लागणार आहेत. आणि तिसरा घटक आपल्या याच्यासाठी लागते अद्रक. तर आता हे ज्या 5 काळ्या मिरी आणि लवंग याला चांगल्या रीतीनं भाजून घ्यायचं आहे तव्यावर. हे भाजल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की लवंग भाजल्यानंतर पूर्णपणे फुगून येते. पूर्णपणे फुगून येईपर्यंत लवंग आणि थोडंसं काळपट पडेपर्यंत, म्हणजे त्याचा एक वास येईपर्यंत त्याला चांगल्या रीतीनं भाजून घ्यायचं आहे. भाजलेली लवंग कशी ओळखायची, तर ती भाजल्यानंतर चांगली फुगून येते, फुगीर दिसते, तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ही भाजलेली लवंग आणि काळी मिरे याला चांगल्या रीतीनं कुटून त्याची पावडर बनवायची आहे. त्याचबरोबर तापलेल्या तव्यावर फक्त अगदी थोड्या वेळ अद्रक जी आहे ती गरम करून घ्यायची आहे. त्याला खूप भाजायचं नाही. अद्रकचे काप करायचे आहेत आणि ते काप गरम करून घ्यायचे आहेत. आता हे गरम झालेले जे काप आहेत ते सुद्धा आपल्याला कुटून घ्यायचे आहेत आणि ह्या गरम झालेल्या अद्रकीच्या कापाचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. त्याचं पाणी आपण कुटल्यानंतर थोडंसं दाबलं की त्याचा रस निघतो. हा रस सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता कोणत्या वयाच्या व्यक्तीसाठी कसा वापर करायचा आहे ते पाहूयात. आधी आपण लहान मुलांसाठी पाहूयात. 7 महिन्यापासून ते 2 वर्षापर्यंतच्या बालकांसाठी, मुलांसाठी याचा कसा वापर करायचा आहे. तर त्यांच्यासाठी फक्त हे काळी मिरी आणि लवंग याचं जे मिश्रण आपण कुटून घेतलेलं आहे ते आणि एक 5 ते 6 मधाचे थेंब एवढंच लागणार आहे. त्यांच्यासाठी अद्रकीच्या पाण्याचा वापर करायचा नाही. या अद्रकीच्या पाण्याचा वापर आपण 2 वर्षापासून पुढच्या व्यक्तींसाठी, मुलांसाठी करणार आहोत. तर 7 महिन्यापासून ते 2 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी 5 ते 6 मधाचे थेंब घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये अगदी एक चुटकीभर, तुम्हाला दिसतंय प्रमाण, अगदी एक चुटकीभर त्याच्यामध्ये हे काळे मिरी आणि लवंग याचं जे मिश्रण आहे ते टाकून त्याला चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 7 महिन्यापासून ते 2 वर्षापर्यंतच्या बाळाला हे चाटवायला द्यायचं आहे. कोणत्याही वेळेला देऊ शकता. हे चाटायला दिल्यानंतर त्याची जी सर्दी आहे, कफ जो आहे तो मोकळा होतो आणि सर्दीपासून त्याची सुटका होते. 2 वर्षाच्या मुलापासून पुढे 5 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी मधाचं आणि काळी मिरी आणि लवंगाचं प्रमाण तेवढंच घ्यायचं आहे. फक्त त्यामध्ये अद्रकीच्या पाण्याचे, जे आता आपण अद्रक गरम करून कुटून त्याचं पाणी काढलेलं आहे, त्याचे 2 थेंब फक्त त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि तिन्हीचं मिश्रण एकत्र करून 2 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांना द्यायचं आहे. हे कोणत्याही वेळेस देऊ शकता, सकाळी, संध्याकाळी, दुपारी, कधीही. आता 5 वर्षापासून पुढच्या मुलांसाठी आणि 5 वर्षापासून पुढे म्हाताऱ्या माणसांपर्यंत, वृद्धांपर्यंत हे जे प्रमाण आहे ते कसं घ्यायचं आहे, तर एक अर्धा चमचा मध घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्ध्यातून अर्धा म्हणजे पाव चमचा हे काळी मिरी आणि लवंग याचं मिश्रण पाव चमचा घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा या अद्रकीचं पाणी टाकायचं आहे. हे तिन्हीचं मिश्रण करून हे मोठ्या माणसांसाठी द्यायचं आहे. फक्त एक वेळा जरी तुम्ही हे घेतलं, संध्याकाळी घेतलं तर अतिउत्तम. झोपताना हे घेतल्यानंतर अंगाला थोडासा घाम येतो. मग घाम आल्यामुळं घाबरून जायची गरज नाही. यामुळं सर्दी आणि खोकला जो आहे तो पूर्णपणे निघून जातो. कुठल्याही औषधानं तुम्हाला इतक्या क्विकरित्या फरक पडत नाही. अशा पद्धतीने या औषधाने तुम्हाला फरक पडतो. घ्यायलाही सोपं आहे, करायला सुद्धा सोपं आहे. सर्वांना करता येणारा हा उपाय आहे. यासाठी आपल्या घरातल्याच 2-3 वस्तू लागतात. फक्त हे प्रमाण तुम्ही या प्रमाणामध्येच घ्या. आणि हा साधा उपाय सर्दी आणि खोकला, छातीमधला कफ घालवण्यासाठी अवश्य करून बघा. याने खूप तात्काळ फरक पडतो, घाम येतो, सर्दी खोकला पूर्णपणे निघून जाते. तर हा साधा सोपा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. आणि अशाच नवनवीन उपायासाठी एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.